सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। रायगड जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून मुसळधार पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय। जिल्ह्यातील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय। सततच्या पावसामुळे अंबा, सावित्री आणि कुंडलिका या प्रमुख नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहेत। नदीकाठच्या परिसरात सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून प्रशासन परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे। दरम्यान माणगाव, तळा, रोहा आणि अलिबाग तालुक्यातील काही आदिवासी पाड्यांमध्ये झोपड्या कोसळल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे। सुदैवाने जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही, मात्र बाधित कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे। रोहा तालुक्यातील भिसेखिंड इथं दरड कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती। प्रशासन आणि संबंधित यंत्रणांकडून रस्ता सुरळीत करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत। याशिवाय मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते।